Standard 6 subject General Science, the topic number 4, the disaster management, and the subunit is the storms. We have to look all informations about disaster management. The subunit is storms. How the storms were created, the naturals or man-made or any cause of the storms. All this information you have to looks in the storms subunit. Okay, thank you. Hello students, how are you? Today the standard 6th. Now look here, the standard 6, the subject the general science, the topic 4 disaster management, and the subunit is the storms. आता इयत्ता 6वीच्या जनरल सायन्समध्ये म्हणजे सामान्य विज्ञान या घटकामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट याबद्दलची आपण माहिती बघत आहोत. डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे नेमकं काय, तर आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय, आपल्या जवळच्या सामाजिक जीवनामध्ये किंवा दररोजच्या जीवनामध्ये काही आपत्ती येत असतात, तर त्या आपत्ती आपण जर समजा पूर्ण करायचे असतील, पार करायचे असतील, तर आपण त्या कशा पद्धतीने पार करणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये काय काय सुधारणा करणे गरजेचं आहे, त्या परिस्थितीतून त्या संकटातून आपण कसं बाहेर जावं हे गरजेचं आहे. काय नेमक्या नैसर्गिक आपत्ती कोणकोणत्या, मानवनिर्मित आपत्ती कोणकोणत्या, निसर्गनिर्मित, कृत्रिम किंवा अशा कोणत्या आपत्ती असतात की त्याच्यापासून आपल्याला गरजेच्या वेळेला आपण वी हॅव टू बी अलर्ट. आपण ज्या पद्धतीने आपण अलर्ट म्हणावा किंवा दक्ष असलं पाहिजे, ह्या गोष्टी आपण विचार घ्यायच्या असतात, तर त्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायचा आहोत. आपण ह्याच्या अगोदर लँडस्लाईड वगैरे बघितलं. लँडस्लाईड म्हणजे काय, तर भूस्खलन. भूस्खलन म्हणजे नेमकं काय, तर जमिनीचा पोत वगैरे कमी होणे, जमिनीचा पोत एकदम पूर्ण नाहीसा होणे. म्हणजे काय, तर जमीन जी काही असेल तर ती माळीण दुर्घटनेसारखी जे काही परिस्थिती वगैरे होत असेल, तर त्या सगळ्या गोष्टी म्हणजे लँडस्लाईड त्याला म्हणायचं. त्याच्यानंतर फ्लड सिच्युएशन्स म्हणजे महापुराची परिस्थिती. या ठिकाणी बघा, ही महापुरासारखी जी परिस्थिती, ह्या महापुरासारख्या परिस्थितीमध्ये आपण अनेक गोष्टी आपण बघितल्या आहोत. वी हॅव टू लुक द फ्लडी सिच्युएशन्स, so many the houses, so many bungalows, so many human lifestyle is very destroys there. All the various animals and so many various क्रिचर्स ऑल्सो दे वेअर डिस्टर्ब्ड, म्हणजे डिस्टर्बडेड, म्हणजे या ठिकाणी अतिशय दुर्लक्षले जातात म्हणा किंवा डिस्टर्ब होतात. व अशा पद्धतीने अशा घटकामुळं भरपूर पद्धतीने आपल्याला त्याच्यापासून आपल्याला बचाव करायचा असतो, तर त्या बचावाच्या संदर्भामध्ये वगैरे आपण माहिती बघितली आहोत. आता आपण त्याच्या संदर्भातील पुढील माहिती बनवून वी हॅव टू लुक द नेक्स्ट लेवल सिच्युएशन, द disaster, the storms. Which is the storms we have to look there. Okay, now you have to look, there is a storms means म्हणजे वादळ. आता वादळ म्हणजे नेमकं काय, वादळाची परिस्थिती नेमकं काय, वादळ कशामुळे होतात, हे निसर्गनिर्मित आहेत, मानवनिर्मित आहेत किंवा अन्य कोणत्या कारणाने येत असतात. ऑल दिस इन्फॉर्मेशन वी हॅव टू लुक इन दिस चॅप्टर्स. It is very important. In this previous page, the previous units, we have to look so many information we have to looks there, and today we have to look the storms means वादळे. आता वादळे हे कशा पद्धतीचे असतात ह्याच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू रीड्स all the information on the page number 28. There is a storms. Okay, the formation of high and low air pressure builds in a atmosphere causes changes in weather resulting in strong winds or storms. आता या ठिकाणी थोडंसं तुम्ही बघायचं आहे, स्टॉर्म्स म्हणजे नेमकं काय, कशाबद्दलची माहिती या ठिकाणी दिली आहे. आता हे वादळाच्या संदर्भात माहिती देत असताना काय म्हटलं आहे थोडंसं बघा. द फॉर्मेशन ऑफ हाय अँड लो एअर म्हणजे हवेत कमी अधिक जास्त दाबाचे जे काही पट्टे निर्माण होत असतात, त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलामुळे वेगाने वारे वाहू लागतात आणि वादळे निर्माण होतात. बघा, द फॉर्मेशन ऑफ हाय अँड लो एअर प्रेशर बिल्ड्स इन ॲटमॉस्फिअर कॉजेस चेंजेस इन वेदर रिझल्टिंग इन स्ट्रॉंग विंड्स ऑर स्ट्रॉम्स असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. द फॉर्मेशन ऑफ हाय अँड लो एअर प्रेशर बिल्ड्स इन द ॲटमॉस्फिअर कॉजेस चेंजेस इन वेदर रिझल्टिंग द स्ट्रॉंग winds and storms.
आता ह्याच्या ठिकाणी मी जी ट्रान्सलेशन तुम्हाला करून सांगतो आहे, ट्रान्सलेशन करत असताना एक आणि एक शब्द पाहणे किंवा त्याचा अभ्यास करणे, वाचन करणे हे खूप गरजेचं असते. द रीडिंग इज व्हेरी इसेन्शियल्स फॉर द द सेमी सायन्स, द जनरल सायन्स बुक्स. Without knowledge, without word understanding, without the meaning of words, you cannot get the proper meaning of these words. So that is why first of all, when you reads first time, if you not get the proper meaning, you can read another time, one time, second time, third times you can read, you can get analysis, and then get the knowledge about the proper meaning of the words. Okay, the storms. The formation of high and low air pressure belts in atmosphere causes changes in weather resulting in strong winds and storms. आता या ठिकाणी काय म्हटले, हवेत निर्माण होणारे कमी अधिक दाबाचे पट्टे आणि त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलामुळे वेगाने वारे वाहू लागतात आणि वादळे निर्माण होतात. म्हणजेच वादळे निर्माण कसे होतात हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. हवेमध्ये जे काही कमी अधिक प्रकारचे काही वादळी पट्टे तयार होतात, त्या त्या वादळाच्या पट्ट्यामुळं किंवा त्या तापमानाच्या पट्ट्यामुळं हवात होणाऱ्या बदल्यामुळे वेगाने वारे वाहू लागतात आणि वादळी निर्माण होतात. आता जर समजा एक तुम्हाला उदाहरण सांगतो, त्या उदाहरणावरून तुम्ही ह्याच्यातील माहिती घेऊ शकतात. आय गिव्ह ए फर्स्ट एक्झाम्पल्स. फर्स्ट ऑफ ऑल यू लिसन द एक्झाम्पल्स. आय सेड इट धिस एक्झाम्पल इन मराठी and you have to get the proper analysis, you have to get the proper knowledge about the storms, how the storms were created in nature causes. आता निसर्गाच्या कारणामुळे स्टॉर्म्स कशा पद्धतीने तयार होत असं असं तुम्हाला विचारलं किंवा कशा पद्धतीने होत असतात असे विचारले. आता मी मराठीत तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण सांगतो. बघा, जर ज्यावेळेला उन्हाळ्याच्या काळामध्ये, उन्हाळ्याचा ज्यावेळेला भरपूर काळ असतो, मे महिन्यामध्ये जर भरपूर ऊन असतं, तर त्या मे महिन्याच्या काळामध्ये भरपूर ऊन पडत असतं व ऊन पडल्यामुळं काय होतं, असं सूर्याच्या प्रकाशामुळं, सूर्याच्या उष्णतेमुळे एखाद्या ठिकाणाची, एखाद्या भागातली एखादी हवा ही काय होते, अतिशय थंड होते, अतिशय विरळ होते व ती हवा विरळ झाल्यामुळं काय होते, ती दुसरीकडे जाते आणि त्या एका ठिकाणचे भाग किंवा एक ठिकाणचा भाग विरळ असलेली हवा भरून काढण्यासाठी मोठमोठ्याने जोरजोराने काय होतात, ती हवा, ती जागा भरून काढण्यासाठी थंड वारे हे ती जागा काय करतात, भरून घेण्यासाठी जोरजोराने वारे वाहत असतात. म्हणजे रिकामी जागा भरून काढण्यासाठी उरलेल्या जागेतील हवा येत असते, तर अशा पद्धतीने हे कमी दाबाच्या पट्ट्याच्या ठिकाणी दुसऱ्या जागेतील पट्ट्यातील ठिकाणी त्या ठिकाणी ती जागा भरून काढण्यासाठी वादळे येत असतात. अशा पद्धतीने वेगाने वारे वाहू लागतात आणि वादळे निर्माण होतात. ही बाब आपण या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. वादळी निर्माण होण्याच्या संदर्भातील ही आपण माहिती बघितली. परवाच आपण काही दिवसापूर्वी मे महिन्याच्या जवळपास किंवा जून महिन्याच्या जवळपासच आयला नावाचं एक विशिष्ट पद्धतीचं एक वादळ आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आलं होतं. विशेषतः त्याचा भर किंवा त्याचा जो काही प्रभाव होता गुजरात म्हणा किंवा सबमरीन्समध्ये म्हणा किंवा कोकण किनारपट्टीमध्ये त्याचा प्रादुर्भाव जास्त होता. त्या ठिकाणी काय झालं होतं, तर भरपूर मोठमोठ्या नॉटिकल्स 120-130 नॉटिकल्सच्या दरम्यान हे वारे वाहत होते. हे का वाहत होते, तर त्यामुळं कारण का, तर त्या ठिकाणी उष्णता एका ठिकाणी भरपूर काही दिवसापूर्वी झाली होती व त्या उष्णतेमुळे कडक उष्णतेच्या लाटामुळे तेथील हवा रिकामी होते. त्या रिकामी असणारी जागा ती भरून काढण्यासाठी थंड हवेची जे काही वाऱ्याचे झोत होते ते खूप मोठ्याने वाहत होते व त्याच्यामुळे त्या ठिकाणी वादळ निर्माण झाले होते. ही बाब आपल्याला माहीत आहे. आता हे वादळ हे कशा सोसायटीने वाहत असतात, या ठिकाणी एक छायाचित्र दिले आहे बघा. देर इज ए क्लिपार्ट्स ऑन युअर screens. I have shown you the 4.5. There is a name of the image. There is a name of charts. A storm image. The storm picture is, you have to see in these pictures. There is a coconut tree. This coconut tree is a very long, a very tall tree, but the winds, the storms are very very powerful, but that is why the storms are very highly pressures. That is why the coconut tree where the bench there, they were बेंच देअर, म्हणजे त्या ठिकाणी वाकलेला आहे, त्याची काही फांद्या वगैरे आहेत, त्या फांद्या, देअर आर द ब्रँचेस वेअर बेंच देअर, बेंड देअर, बेंचच्या ऐवजी आपण बेंड हा शब्द वापरूया. दे वेअर द ट्रीज वेअर बेंड, द ब्रँचेस वेअर बेंडेड देअर. यू हॅव टू सी इन दिस पिक्चर्स. छायाचित्रामध्ये वाऱ्याच्या प्रेशरमुळे किंवा वादळामुळे इतकं मोठ्या प्रमाणामध्ये वादळं असतात की एक एक वेळेला झाडावरचे
जे काही फांद्या असतील, जे काही पक्ष्यांचे घरटे वगैरे असतील, फळं वगैरे असतील, तर त्या सगळ्यांचा चक्काचूर होतो. दे वेअर ऑल डिस्टर्ब्स विथ द बाय धिस द स्टॉर्म्स. सम द पावडर कोटिंग powder coating laminates the shelters, the grills were disrupted by these storms. These storms are very effectively effectively creates, and this effectively damage our lifestyle, our ह्युमन प्रोसेसेस. म्हणजे आपली जी काही मानवी प्रवाह जो काही जीवन जगण्याचा वगैरे असतो, तर तो प्रवाह सगळा कसा होतो, ते डॅमेज करून ठेवतात. हा अतिशय वाईट परिणाम ह्या स्टॉर्म्समुळे होत असतो, आपण अनुभवत असतो. किंवा जर समजा स्टॉर्म्स नाव जर समजा तुम्ही गुगलवरती सध्या किंवा यूट्यूबवरती जर समजा टाकला आणि सर्च केला, तर तुम्हाला त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन आणखीन स्वरूपामध्ये मिळू शकेल. काल आता त्या ठिकाणी आपण थोडंसं आणखीन पुढे जाऊन बघूया. वी हॅव टू लुक्स देअर द इफेक्ट्स ऑफ स्टॉर्म्स. इफेक्ट ऑफ स्टॉर्म्स म्हणजे काय? वादळाचे परिणाम. इफेक्ट्स ऑफ स्टॉर्म्स. ग्रेट डॅमेज इन द स्टॉर्म अफेक्टेड रिजन्स. बघा, वादळग्रस्त प्रदेशांचे अमाप नुकसान होते. बघा, ग्रेट डॅमेज इन द स्टॉर्म्स अफेक्टेड रिजन. वादळग्रस्त प्रदेशांचे अमाप नुकसान होते. आता त्या ठिकाणी नुकसान होते म्हणजेच नेमकं काय? जर समजा काही वरती जर समजा काही पत्रे वगैरे घरावरती असतील, तर ते पत्रे घरावरची उडून जातात. झाडांच्या फांद्या पडतात. तारा जर समजा द वायर्स, द इलेक्ट्रिसिटिकल पोल्स वेअर डॅमेज्ड, द इलेक्ट्रिसिटिकल पोल्स वेअर क्रॅश्ड, द सम न्यू बिल्डिंग्स शेल्टर्स वेअर आउटडेटेड. आता जर समजा नवीन घर वगैरे कोणाचं बांधायचं असेल, तर ते नवीन घर वगैरे काय होतात, उडून जातं म्हणा. किंवा त्याच्यातील जी काही ठराविक बांधकामासाठी पत्रे वगैरे असेल, तर पत्रे उडून जातात. लाकडी सामान वगैरे समजा लावलं असेल, तर ते लाकडी सामान त्याच्यातून उडून जातं. सो ग्रेट डॅमेज इन द स्टॉर्म अफेक्टेड रिजन्स असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढं बघा, ट्रिमेंडस लुजेस टू लाईफ अँड प्रॉपर्टी. बघा, ट्रिमेंडस लुजेस टू लाईफ अँड प्रॉपर्टी. जीवित व मालमत्ता यांची प्रचंड हानी होते. जीवित व मालमत्ता म्हणजे काय? जर समजा एखादा माणूस जर समजा रस्त्यावरून जात असेल, सम ह्युमन बीइंग्स वेअर walking on the roads, and that time suddenly the storms were creating, the storms were coming, and that time shelters or the branches of trees were broken, and uh, they were truly bad on, truly damaged on their heads, and they were dead. It's called a very tremendous losses of life also. म्हणजे जीवितहानी म्हणा, ही सुद्धा त्या ठिकाणी घडत असते. जीवितहानी होते या ठिकाणी म्हटलं आहे. जीवितहानी आणि प्रॉपर्टीचं सुद्धा नुकसान त्या ठिकाणी होतं. प्रॉपर्टीचं नुकसान होतं म्हणजेच काय? जर समजा पत्रे वगैरे असेल, तर ती पत्रेसुद्धा काय होतात, ते अचानक उडून जातात. उडून गेल्यामुळं काय होतं, त्या ठिकाणचे जे काही रोजचं चलन वगैरे असेल, तर त्या ठिकाणी चलन ठप्प होतं. जर समजा गाड्या वगैरे असतील, टू व्हीलर गाड्या असतील म्हणा, किंवा पत्रे वगैरे, झाडांचे जर काही फळं वगैरे असेल, तर द फ्रूट्स वेअर डॅमेज, द फ्रूट्स वेअर फॉलिंग डाऊन ऑन द फ्लोअर्स. सो नो वन कॅन टेक दिस. सो इट इज सो मेनी ट्रिमेंडियस लुजेस अँड लाईफ अँड प्रॉपर्टी असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. ही गोष्ट आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. म्हणजे अतिशय वाईट हे वादळामुळे नुकसान होत असतं. अमेरिकेमध्ये जर समजा बघितला, यू हॅव टू सी इन द अमेरिकन कंट्रीज, देर इज ए व्हेरी डेव्हलप्ड कंट्री, बट सडनली देर इज ए नेचर storms is create there. So many the glass works, artificial glass works, they were erupted, they were disrupted there. The hotels, the malls, the business the business chain were disrupted there. So this is the effects of the storms on our life and the property. You can note it there. Okay, now you have to look the disruption of electric supply. आता वीज पुरवठा खंडित होतो. आता वीज पुरवठा खंडित होतो म्हणजे काय? हां, नाव यू हॅव टू लुक्स हिअर द वीज पुरवठा खंडित होतो म्हणजेच काय? डिस्ट्रक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी सप्लाय. समटाईम द स्टॉर्म्स वेअर very highly, very pressurely, the nautical sphere is very speedy, storms is created there. That is why the electric poles were damaged there. The electric poles were broken by these storms. So it is very bad for your human lives. Disruptions म्हणजे काय? या ठिकाणी अतिशय
वीज पुरवठा खंडित होतो किंवा वीज पुरवठा खंडित झाल्यामुळं काय होतं तर त्या ठिकाणी पोल्स वगैरे असतील लाईटचे पोल वगैरे तर लाईटचे पोल वगैरे पडतात व घरगुती लाईट म्हणा किंवा औद्योगिक म्हणा किंवा शेताकडच्या वीज मोटरी वगैरे असेल तर त्याच्यावरती हा वाईट परिणाम होतो व त्याच्यामुळं संपूर्ण जनजीवन म्हणा किंवा अतिशय वाईट एका नुकसानीला किंवा परिणामाला आपल्याला सामोरं जावं लागतं. मग त्यावेळेला MSCBवाल्यांना बोलवणे म्हणा किंवा विद्युत पुरवठा जर समजा व्यवस्थित झाला नसेल तर तो अतिशय शॉक लागणे म्हणा किंवा वायर तुटून पडली असेल किंवा सभागतीनं जर समजा कोणी जर समजा त्याला जाऊन हात जर समजा धरला तर इलेक्ट्रिक शॉकसुद्धा बसले. मीन्स इट इज a very bad feelings, it is a bad behavior, it is a bad कंडिशन्स वेअर हॅपन्स बाय दिस द स्पीडी स्टॉर्म्स म्हणजे स्पीडी वादळामुळे ह्या अतिशय वाईट घटना त्या ठिकाणी घडत असतात हे आपण लक्षात ठेवायचं आहे. सो वी हॅव टू बी अलर्ट्स व्हेन द स्टॉर्म्स वेअर क्रिएटेड. समटाइम्स दी स्टॉर्म्स आर व्हेरी डॅमेज्ड अवर द इलेक्ट्रिक supplies. So we have to be alerts that the creating the storms. Okay, now you have to look the another the effects of storms. Disruption of transport and communications. Disruption of transport म्हणजे काय दळणवळण यंत्रणा काय होते खंडित होते आणि दळणवळण यंत्रणा खंडित होते. डिस्ट्रप्शन ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन दळणवळण यंत्रणा खंडित होते त्याच्यामुळं काय होतं दळणवळण यंत्रणा खंडित होते म्हणजेच नेमकं काय तर डिस्ट्रिब्युशन ऑफ ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन म्हणजेच काय बघा वाचन केला काय बघा आपण व्यवस्थित मुद्दे वगैरे लिहून घ्यायचे. डिस्ट्रिब्युशन ऑफ ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन्स म्हणजे जर समजा दळणवळण यंत्रणा मोबाईलचे काही रेंज वगैरे टॉवर्स वगैरे असेल तर ते काय होतात डॅमेज होतात. आपल्याला जर समजा भरपूर वादळ जर समजा आला असेल तर आपल्याला ट्रक घेऊन आपला पुढे जाऊ शकता येत नाही. म्हणजेच काय जर समजा ट्रकमध्ये धान्याची पोती वगैरे असतील किंवा काही मौल्यवान साहित्य वगैरे असेल किंवा अचानक कुठली घटना काय घडू शकेल हे सांगता येत नाही. प्रवासी वाहतूक वगैरे सगळे काय होतात ठप्प होतात. मीन्स द डिस्ट्रप्शन ऑफ ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन वीज affected by the speedy storms. You have to look there. Okay, and the another the disaster is the fire forest means the fire forest is very important for the knowledge of the social sciences also and the general science also. So सामान्य विज्ञान आणि आपल्या सामाजिक जीवनामध्ये सामाजिक विज्ञानामध्ये सुद्धा आपल्याला फॉरेस्ट फायर म्हणजे वनवा म्हणजे जंगलांच्या आगीला आग जर समजा लागली असेल तर त्याच्यातसुद्धा ह्या बाबींचं आपल्याला माहीत असणे हे खूप गरजेचं असतं. ए फॉरेस्ट फायर इज ॲन अनकंट्रोल्ड फायर इन ए फॉरेस्ट पास्चर अँड ऑर ग्रासलँड ड्यू टू नॅचरल ऑर मॅनमेड कॉजेस. फॉरेस्ट फायर स्प्रेड ॲट ट्रिमेंडियस स्पीड्स. आता या ठिकाणी थोडंसं लक्षात ठेवायचं आहे बघा. वनवा म्हणजे जंगल कुरणे आणि गवताळ प्रदेशात नैसर्गिक अथवा मानवी कारणामुळे लागलेली अनियंत्रित आग होय. वनवा पसरवण्याचा वेग प्रचंड असतो. बघा या ठिकाणी तुम्ही थोडंसं बघायचं आहे फॉरेस्ट फायर्स म्हणजे नेमकं काय असतं. आता वनवा फॉरेस्ट फायर्स इज ॲन अनकंट्रोल्ड फायर इन फॉरेस्ट. अनियंत्रित असणारा असा हा एक काय असतो एक आगीचा एक लोट असतो म्हणा किंवा आग लागलेली असते. पाश्चर ऑर ग्रासलँड म्हणजे नैसर्गिक कुरणे किंवा गवताळ प्रदेशामध्ये ही लागलेली असतात थ्रू नॅचरल ऑर मॅनमेड कॉजेस. आता काही वेळेला हे नैसर्गिक कारणामुळे सुद्धा लागू शकतात आणि तर काही वेळेला हे मानवनिर्मित कारणामुळे सुद्धा लागू शकतात. फॉरेस्ट फायर्स स्प्रीड ॲट ए ट्रिमेंडियस स्पीड. बघा वनवा पसरण्याचा वेग हा प्रचंड असतो. आता बघा फॉरेस्ट फायर्स स्प्रेड ॲट ट्रिमेंडियस स्पीड्स ही बाब आपण लक्षात ठेवायची आहे. आता हे लक्षात घेत असताना बघत असताना आपण या ठिकाणी काय म्हणणं गरजेचं आहे वनवा पसरण्याचा वेग प्रचंड असतो. वनवा पसरण्याचा वेग प्रचंड असतो हे आपण लक्षात ठेवायचं आहे. कारण का तर जंगलामध्ये ही आग लागलेली असतात. जंगलातल्या आगीमुळे काय होत असतं की अचानक ऐन टाईम जंगलाला लागलेल्या आगीमुळं त्याच्या जंगलामध्ये असणारे जे काही जनजीवन म्हणजेच काय तर प्राणी असतील पक्षी असतील किंवा फळांचं जर समजा काही
झाडं वगैरे असेल तर ते सगळे काय होतात, डिस्टर्ब्स होतात. आता हे फॉरेस्ट फायर ही कशा स्वरूपाची असते? यू हॅव टू सी इन दिस द पिक्चर. देर इज a red colors the forest fire you can see here. Some years ago, means the first or the second year, the 2 years ago in Australia, in country there is lots of forest is there, but with any causes or any incidents there is the happens the forest fires, and so many kangaroos, so many creatures, so many the forest life were damaged there by this the forest fire. It is very harmful for our social and the man life also, because the trees were damaged, the trees were flows in the fires, and the trees were corrupted. So the oxygen and the carbon dioxide chain were corrupted by this the forest fires. It is the main reasons you have to see, you have to remember that. म्हणजे 4.6 मध्ये आपण या ठिकाणी फॉरेस्ट फायर म्हणजे नेमकं काय हे आपण बघितलं. ऑस्ट्रेलिया या देशामध्ये भरपूर काही दिवसापूर्वी म्हणा किंवा काही वर्षापूर्वी एक मोठी आग लागली होती. ॲमेझॉन जंगलसुद्धा त्याच्यामध्ये आपण विचारात घेऊ शकतो. त्याच्यामुळं काय झालं होतं, तर जे काही कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजनचं जे काही एक सायकलिंगचा एक चक्र असतं, तर त्या चक्रामुळं तर त्या चक्राचं काय झालं होतं, एक डिस्टर्ब झाला होता, तो पूर्ण खंडित झाला होता. आणि त्याच्यामुळं फॉरेस्ट फायर ऑस्ट्रेलियाच्या ठिकाणी लागल्यामुळं काय होतं, तर कांगारू भरपूर प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मेले होते. त्या ठिकाणी अनेक असणारे अनाकोंडा म्हणा किंवा काही फळ झाडं वगैरे होती, त्यासोबतच काही वेगवेगळे जे काही पक्षी वगैरे होते, तर ते पक्षी वगैरे काय होते, मरण पावले होते. आता या ठिकाणी बघा, मी पुन्हा या ठिकाणी म्हणतोय बघा, फॉरेस्ट फायर स्प्रेड ॲट ए ट्रिमेंडियस स्पीड असं म्हटलं आहे. आता फॉरेस्ट फायर्स स्प्रेड्स ॲट ट्रिमेंडियस स्पीड्स म्हणजे काय, अतिशय वेगानं, अतिशय गतीनं फॉरेस्ट फायर काय होत असतं, पसरत असतं. म्हणजे जंगलाची आग ही अतिशय प्रचंड वेगाने होत असते, कारण त्याला इट इज ए अनकंट्रोल्ड, म्हणजे त्याला अनियंत्रित असतं. कारण का, तर त्याला कोणीही धरू शकत नाही म्हणा किंवा कोणीही त्याला हात लावू शकत नाही म्हणा किंवा त्याला कोणी लगेच त्याला कंट्रोल करू शकत नाही, कारण भरपूर प्रमाणामध्ये वारं वगैरे वाहत असतात. त्याला थांबवण्यासाठी जे काही यंत्रणा असते ही पटकन आपल्याला उपलब्ध होत नसते. द फॅसिलिटीज वेअर द स्टॉपिंग दिस फॉरेस्ट इट इज not present at that time. So it is a uncontrolled forest fires you have to seize there. And there is a low lines are there, writings there. Effects of the forest fire, जंगलाच्या वनव्याच्या दुष्परिणाम कोणकोणते होते हे त्या ठिकाणी विचारले आहे. ग्रेट डॅमेज टू नॅचरल वेल्थ अँड बायोडायव्हर्सिटी. बघा, ग्रेट डॅमेज टू नॅचरल वेल्थ अँड बायोडायव्हर्सिटी, नैसर्गिक साधन संपत्तीचे प्रचंड नुकसान होते. बघा, ग्रेट डॅमेज भरपूर नुकसान होतं, वेल्थ अँड बायोडायव्हर्सिटी जैवविविधतेचे नुकसान होतं. पॉल्युशन ऑफ एअर म्हणजे काय, तर हवा प्रदूषित होते. हवा प्रदूषण म्हणजेच नेमकं काय, हवा प्रदूषण होते म्हणजेच काय, तर जे काही ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड जे काही चेन असते, तर ती चेन काय होते, त्या ठिकाणी डॅमेज होते. म्हणजेच त्या ठिकाणी जे काही सामाजिक समतोल म्हणा किंवा निसर्गाचा पोत असेल, तर तो निसर्गाचा बॅलन्स बिघडला जातो, अशी बाब या ठिकाणी सांगितलेली आहे. आता ऑल दिस इन्फॉर्मेशन आय हॅव टू एक्सप्लेन ऑन in front of you. You can see the storms म्हणजे वादळे वेगळे आणि फॉरेस्ट फायर वेगळं. You can classify the storms, you can classify the forest flies, the effects of the storms and effect of the forest fires. These are the difference, but the lifestyle were damaged by these storms and the forest fires. You can see the 4.5 a storm pictures, and you can see the 4.6 a forest fire. These two images were shown on your cameras. You can see there, you can explain, you can give the information about in your mother tongue, in your writing skill, in your writing styles also. Okay, this information is given here. You can read it loud voice in your home, and I have to give some homeworks to you. Now I have to give the homework to you. The homework is shown on this page. The first question:
write information about storms. Now I read it again. Write information about storms. Storms म्हणजे काय, वादळ म्हणजे नेमकं काय, त्या वादळाबद्दलची माहिती तुम्ही सांगायची. The second is write information about forest fires. Write information about forest fires. The forest fires is information you have to write. The third, write the effects of storms. Write the effects of storms. आता तीन प्रश्न मी दिले आहेत. या तिन्ही प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थित चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी लिहायची आहेत. होमवर्क दिलेला आहे. होमवर्क व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत. तीनच प्रश्न आहेत, परंतु या तिन्ही प्रश्नांची उत्तरे किमान आपण 4-4 ते 5-5 ओळीमध्ये लिहायचे आहेत, कारण तशा पद्धतीचं मी स्पष्टीकरण दिलं आहे. हे स्पष्टीकरण आपण लिहून त्या ठिकाणी ते पूर्ण करायचं आहे. बघा, वाटलं तर मी पुन्हा या ठिकाणी सांगतोय. राईट इन्फॉर्मेशन अबाउट स्टॉर्म्स, राईट इन्फॉर्मेशन अबाउट फॉरेस्ट फायर्स, राईट द इफेक्ट्स ऑफ स्टॉर्म्स. These informations, these writing information you have to write in the questions answer. Okay, thank you very much.